अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। सफ़ा उर्दू प्राइमरी स्कूल तहुराबाग वाजी रोड वजीराबाद नांदेड़ की जानिब से ऑनलाइन एजुकेशन प्रोग्राम के तहत आज जमात हश्तुम के मराठी मजमून का सबक घाटत घाट वर्दा घाट आपको पढ़ाया जाएगा। आप गौर से सबक सुनिए और समझें। बच्चों, हमारे सबक का नाम है घाटत घाट वृंदा घाट। काय नाव आहे धडाचे? घाटात घाट वृंदा घाट। उसके लेखक कौन है? महेश तेंदुलकर। महेश तेंदुलकर प्रसिद्ध लेखक होते। त्यांची बंच ट्रेनिंग साद उन्हाळा ते विशाळगडाची, साद शिवकालीन दुर्गाची, शिलालेखाच्या विश्वात, गड मंदिरावरील द्वारशिल्प, भटकंती, कुडाळ, व्यंग्युलियारची भटकंती, अनलिमिटेड, किल्ले जिंजी, किल्ल्यांच्या दंतकथा अशी ऐतिहासिक माहितीपर पुस्तके, गोव्यातील पर्यटन, हे प्रवास वर्णन इत्यादी पुस्तके प्रसिद्ध आहेत। प्रस्तुत पाठात सह्याद्रीमधील वृंदा घाटाची वैशिष्ट्ये व तेथे घेतलेले अनुभव लेखकांनी मांडले आहेत। हा पाठ भटकंती अनलिमिटेड या पुस्तकातून घेतला आहे। देखिए बच्चों, यहाँ पर आपको वृंदा घाट की शक्ल दिखाई दे रही है। हरा भरा मंजर है और घाट पर एक रास्ता बना हुआ है जिस पर से जो आमदरफ्त चालू है। ज्येष्ठ महिना सुरू झाला की पावसाचे वेध लागतात। सोसाट्याच्या वारा आणि पहिल्या पावसाच्या सरीची वार्ता पसरवणारा मातीचा सुगंध हे अगदी प्रत्येक वर्षी येतच असते, तरीही ते दरवेळी नवीन वाटते। बालपणी बेफाम होऊन येग सरी माझे मटके भरी च्या तालावर पावसात चिंब भिजणे आणि त्याबद्दल आई वडिलांकडून पोटभर मार खाणे, आजी आजोबांकडून अगदी होड्या करायला शिकून त्या पावसाच्या पाण्यात सोडण्यासाठी पुन्हा पावसाची आतुरतेने वाट पाहणे, अशा कितीतरी आठवणी घेऊन दरवर्षी पाऊस येत असतो। पण मोठे झाल्यावर इंद्रधनुष्यात उमलणाऱ्या रंगाचे अर्थ उमगू लागतात, बरसण्याचा अर्थ कळू लागतो आणि हुरहुर तळमळ अशा शब्दांचा थेट प्रत्यय येऊ लागतो। पावसाच्या आगमनाने गतकाळातले ते क्षण पुन्हा जिवंत होतात, डोळ्यासमोर येऊ लागतात आणि कधी पापण्यांमधून अलगदपणे वाहूनही जातात। मग डोळ्यातला कोणता आणि बाहेरचा कोणता तेच कळत नाही। असे बरेच काही अनुभवायचे असेल तर वृंदा घाट गाठलाच पाहिजे। इसमें जो लेखक है उसने तमाम बच्चों के साथ जो तजुर्बा होता है उस तजुर्बे को बयान किया है कि कैसा बारिश आने पर हमें मिट्टी की भीनी खुशबू आती है जो बहुत ही अच्छी लगती है सूंघने पर, और साथ ही साथ पानी में छोटे बच्चों को भीगने का जो शौक़ होता है उसके बारे में भी बताया उसने। और उसके बाद उसने ये कहा है कि हमें अच्छी तरीक़े से पानी का, बारिश का मज़ा अगर लेना है तो हमें कहाँ जाना चाहिए, कई की सैर करना चाहिए, वृंदा घाट की सैर करनी चाहिए। यहाँ पर देखिए बच्चों, पुण्याहून महाडाकडे जाताना हिरव्या रंगाची झाडे पाहत पावसातले टिपिकल पावसाळी कुंद वातावरण एंजॉय करत प्रवास शुरू असतो। आपको कहाँ से निकलना पड़ता है? पुणे से महाड़ की तरफ जाते हुए हमें
वहाँ से ही आपको हरियाली दिखना शुरू हो जाती है, झाड़ वगैरह दिखना शुरू हो जाते हैं और एक बारिश का माहौल सा बना होता है जो कि बहुत ही पुरलुत्फ होता है। तो बंदिस्त गाडी सुखियाने करण्यात जितकी मजा असते त्याहीपेक्षा जास्त दोन चाकीवर अंग भिजवत करताना असते। पावसाचे पाणी अंगावर घेत आणि रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्याच्या अंगावर उडवत बेफाम वारा छातीवर झेलत आवडीती गाणे गुणगुणत पावसाळी प्रवास करण्यातली मजा तर काही औरच असते। असा शरीर गारठवणारा आणि मनाला उभारी देणारा प्रवास कधी संपूच नये असे वाटते, पण पाहता पाहता मैलांचे दगड मागे पडत जातात आणि आपण येऊन पोहोचतो ते वृंदा घाट, घाटात घाट, वृंदा घाट, बाकी सब घाटियाँ असे इथे आल्यावर वाटते। पाण्यावर झुकलेल्या हिरव्या गच्च झाडीतून रोरावत बाहेर येणारे धबधबे, दरीतले हिरवे रान, ढगाळलेले डोंगर, पावसाची सतत धार, मोठ्या मोठ्या दगडावर आसूड मारत धावत खडाखडत वाहणारे पाणी असे निसर्गाचे विहंगम दृश्य डोळ्यासमोर येते आणि नजरेचे पारणे फेडून जाते। त्या पावसाळी वातावरणात भजी, वडे, चहा असा चमचमीत मेनू मजबूत चापायला वरंदा घाटातल्या टपऱ्यासारखी दुसरी जागा नाही। श्री वाघजाईच्या सोबतीने उभारलेल्या टपऱ्यामधून हा राजेशाही खाना अगदी ताजा ताजा तयार केला जातो। गरमागरम कांदाभाजी, आले लसूण घालून तळलेल्या गरमागरम बटाटेवडा आणि सोबत वाफाळलेला चहा। बाहेर बरसणाऱ्या पावसाकडे पाहत या गरमागरम मेनूचा आस्वाद घेत रानावाऱ्याचे घोंघावणे ऐकत विजेचे लखन चमकणे आणि कडाकणे मनाच्या हार्ड डिस्कवर स्टोअर करत कसा वेळ जातो तेच कळत नाही। बराच वेळ गेल्यावर थोडेसे भिजावसे वाटते, पाय मोकळे करावेसे वाटते, थोडे डेअरिंग करावेसे वाटते। जर असे खरंच वाटत असेल तर इथे अशा जिगरबाज भटक्यासाठी कावड़िया किला सज्ज आहे। बच्चों, यहाँ पर हम अपना जो सबक है इसे रोकते हैं और इस सबक को आप बार बार देखिए। इसमें आपको एक सैर करने का जो लुत्फ़ है वो बयान किया है, इसे आप बार बार सुनिए। आगे का सबक इंशाल्लाह हम कल पढ़ेंगे। इस तरीके से आज हमने मराठी का सबक घाटात घाट, वर्धा घाट पढ़ा। इसे आप बार बार देखिए और समझिए और अपना जो चैनल है सफ़ा उर्दू प्राइमरी स्कूल का उसे सब्सक्राइब कीजिए और उसकी लिंक ज़्यादा से ज़्यादा शेयर कीजिए ताकि ज़्यादा से ज़्यादा तुलबा तक इस वीडियो को पहुंचा सके और इसका फ़ायदा उठा सके। इंशाल्लाह कल मुलाकात होगी। अल्लाह हाफिज़।